कोरोना वायरस ने सिखा दिया हेल्दी लाइफ कितनी महत्वपूर्ण है। आपके फिटनेस और अच्छी हेल्थ के लिए आज ही ज्वाइन कीजिए एबीएस जिम, जहां है वेल इक्विपाइड इक्विपमेंट्स के साथ सर्टिफाइड ट्रेनर्स और डाइटिशियन। पूरी सुरक्षा और हाइजीन के साथ एबीएस फिटनेस एंड वेलनेस फिर से आपके सेवा में शुरू है। खांदे सेंट्रल मॉल, जलगाव। सालापदा प्रमाणे 31 डिसेंबर जल्लोषात साजरा न करता राष्ट्रवादी युवती तर्फे उघड्यावर राहणाऱ्या वयोवृद्धांना गरम कपड्यांचे वाटप करण्यात आले आहे। दरवर्षी 31 डिसेंबर म्हणजे तरुणाईसाठी मोठा उत्सव असतो। यंदाचं वर्ष मात्र कोरोनामुळे अनेकांसाठी मोठ्या अडचणीचं ठरलं आहे। त्यात ज्यांचं कोणी नाही अशा बेवारस जनतेसाठी तर आणखीनच अडचणीचं झालं आहे। त्यात डिसेंबर अखेरीस थंडीचा जोर वाढल्याने या रस्त्यावर वास्तव करणाऱ्या बेघर नागरिकांना येणाऱ्या अडचणींची जाणीव झाल्याने राष्ट्रवादी युवतीतर्फे अशा गरजूंना मदत म्हणून गरम कपड्यांचे वाटप करण्यात आले आहे। राष्ट्रवादी शहर युवती महानगर अध्यक्ष आरोही नेवे यांच्यासह ग्रामीण कार्याध्यक्ष कोमल पाटील, किरण तायडे, शहर कार्याध्यक्ष पूर्वा भावसार, विधी शुक्ला यांनी हा उपक्रम राबवला आहे। ऐन थंडीच्या मोसमात गरम कपडे मिळाल्याने अनेकांनी या तरुणीचं कौतुक करत आशीर्वाद दिले आहे। देवाला चिंता, तुम्ही देव झाले आम्हाला भेटायला। आम्ही कोण सांगणार नाही आम्हाला। आज 31 डिसेंबर, 31 म्हटलं की थंडीचा तडाखा हा वाढलेलाच असतो आणि त्याच दरवर्षीप्रमाणे यावर्षीही थंडीचा तडाखा जो आहे तो सर्वांना जाणवू लागला आहे। कोरोनाच्या पार्श्वभूमीमुळे रस्त्यावर जेही लोक राहत होते, जे आमच्या आजी आजोबा राहत होते, त्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे आणि आपण समाजाचे देणेकरी कुठेतरी लागतो हे जाणवून राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने आज आम्ही लोकांनी जे रस्त्यावरील आजी आजोबा बेवारस आहेत किंवा ज्यांना त्यांची मुले सांभाळत नाही त्यांना आम्ही शालींचं वाटप करून आणि गरमीचे कपडे देऊन त्यांना एक मायेची ऊब द्यायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे। आज 31 डिसेंबर वर्षाचा सर्व म्हणजे शेवटचा दिवस आणि आज आम्ही राष्ट्रवादी युवती काँग्रेसतर्फे आम्ही मुली मिळून आज आम्हाला असं वाटलं की जे गरीब म्हणजे गरीब जनता आहे, आजी आजोबा रोडावर जे राहत आहेत, आता म्हणजे ॲक्च्युली कोरोनामुळे त्यांनाही खूप सफर करावं लागलं आहे आणि थोडंसं का होईना आमच्याकडून जेवढी त्यांना थोडीफार हेल्प होईल आम्ही ती करण्याचा प्रयत्न केला आहे। आज आम्ही जे आजी आजोबा रोडावर बसले होते तर त्यांना आम्ही थोडेफार काही कपडे वाटप केले आहे, जेणेकरून वर्षाचे शेवटून जाता जाता का होईना आम्हाला एक समाधान मिळेल की आम्ही त्यांच्यासाठी थोडंसं का थोडंफार काही गोष्टी करू शकलो। जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत गौरी, इंडिया अप तक न्यूज मराठी।